मी जेव्हा नगराध्यक्षाला उभं राहिलो, या छोट्या वॉर्डमध्ये मला 276 मतांचं लीड होतं. मी दीपकबाईंना आता तेच सांगितलं, या वॉर्डमध्ये 276 लीड होतं. आणि निश्चितपणे नगराध्यक्ष झाल्यावर मी जी काय कामं केली, करोना काळात मला करोना झाला बाहेर फिरून फिरून, तरी मी डगमगलो नाही. त्याच्यामुळे आज मला तुमची गरज आहे. कुठच्याही आमिषाला बळी पडू नका. आज सगळे येतील, 2 तारीख नंतर तुमच्याकडे कोणी नसतात, फक्त संजू परब बस एवढं तुम्ही लक्षात ठेवा. कोणी नसतं. रात्री अपरात्री रात्री 2ला जरी बेल वाजवली तर फक्त संजू परबच उठतं, दुसरा कोणी उठू शकत नाही. कोण जाणार रात्री 1 वाजता? जाऊ शकतो का तुम्ही मला सांगा? रात्री 1 वाजता राजवाड्यात कोण जाणार? पण संजू परबची दाट ठोकवायला अजूनही लोक येतात.